आता पुढं लाव 2. त्याला नको लावू द्या. त्या तुम्ही लावलेल्या त्या सरीला पुढं राहिले तर. हां. हा ना, लयच बारीक आहे जरा. नव्हतं तिथं रोपच नव्हतं. हा, थांबा 2 मिनटं आले मी. असं धरते ना. मिरच्या तुम्हाला लावायच्या होत्या ना? लावल्या काय? कोण मामा कालच म्हणत होते, मला म्हणले मिरच्या आणलंय, रोप आणलंय, लावणार नीस गायब आहेत. टमाट्याचे किती आणले होते? टमाट्याचे भेटले बाई तुम्हाला? टमाटे आम्हाला टमाट्याचं नाही भेटलं. आता पुढं लाव 2. त्याला नको लावू द्या. त्या तुम्ही लावलेल्या त्या सरीला पुढं राहिले तर. हां. काय निघायचं बाई लगेच. किती बारीक आहे अजून. कडक झालं उरकत नाही. तुम्हाला रोप चांगले टपकळ भेटले होते बाई. आम्हाला पोरांना लय बारीक रोप भेटले. अगं बाई असे आणले होते, सारे जळून गेले. हा ना, मी तेच म्हणलं. असे तरी पाहिजे जमायचं नाही बाई. आता याच्यातले टपकळ असेच आणले होते बाई, मोठ्यालाच घेऊ द्या, बारकाला घेऊच नको. आता सारे जळून गेले. दैवार पडत. आणा ना मग होईन सगळ्यांना खायला. मी लावणार होते तिकडं कडेला. मी म्हणलं एक साईडला डिंगऱ्या करावा. मिरच्या टमाट्याचं नव्हतं माझ्या डोक्यात, पण त्यांचं लय चाललंय टमाटे. वाटाचा लय मोठा प्रश्न झालाय बाई. पण आता बेबी म्हण का गाणं हिला म्हणल्यात ते दिवशीच ते किती काय भारी. कोणतं म्हणते बेबी? हा, पंढरीची वाट. मग नाही. मुळा भरली नदी मिठ शिरले आधी, आंबा दिसेना पाण्यामधी, देवी दिसाना पाण्यामधी. पुढं काय आहे ग? आधी कुंकवाच घेऊन येतात, मी नवी ते अंबाबाई तुझला येतच नाही पुढं. अंबाबाईला
अंबाबाईचा फोटो आणा मला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. जात कराया अंबाबाईला, अंबाबाईचं कुंकू आणा मला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. जाता कराया तुळजापूरला, तुळजापूरची माळ पडी आणा मला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला, काही कमी नाही मला माझ्या संसाराला. है ना? भारी भारी. समाधानी राहायला पाहिजे माणसाने. हा मग एवढ्या मोठ्या वावरात पिकायची पाहिली बरं. मला कोणी मग किती पिकले पाहिलीच. सगळे हसायचे बाय मला. जाय ना असं ना हसले जे तेच सांगायचे मी. मग सांगू का 10 पोते आणि 50 पोते जे तेच सांगायचं आपलं. अंबा माझी परदेशी, देवी माझी परदेशी, गेली मला वेड लावून. हा तुमचं काय तुम्ही पाठ करून ठेवलंय का? अंबा माझी परदेशी, देवी माझी परदेशी, राजेभाऊलाच नादावं लागणार आहे. वेड लावून गेली मला वेड लावून, हळद कुंकू देऊन. है ना? कोण राजेभाऊ आहे? हा येतो त्यांना त्यांचं धरले ध्यानात मी. हा होय. राजेभाऊलाच नादावं लागणार. माळ परडी देऊन म्हणाल भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला, सासू माझी आई खरी. आहे ना ग? ते नाही ना माझ्या डोक्यात राहता ग गाणं. अंजनी डोंगर वरून पाणी पडवायच्या, अंजनी डोंगर या गया बायांनो, हळदी कुंकू देते तुम्हाला या गया बायांनो. कोरड्या नदीला, नदीला आलाय पुरणबाईच्या कोरड्या नदीला, अंजनी डोंगर वरून पाणी पडवायच्या, अंजनी डोंगर या गया बायांनो, हळदी कुंकू देते तुम्हाला या गया बायांनो. कोरड्या नदीला, नदीला आलाय पुरणबाईच्या कोरड्या नदीला, अंजनी डोंगर वरून पाणी पडवा, खेळणा पाळणा देते तुम्हाला या गया बायांनो, या गया बायांनो. नांगडं टोपडं देते तुम्हाला या गया बायांनो. बघ आलं का मला गाणं? येत आहे ना. ऐका ना. 7 जणी बहिणी जाऊ आडाच्या पाण्याला का राठाच्या पाण्याला, राठाचं पाणी जात लिंबुनी बनाला का नारळी बनाला, लिंबुनीचे लिंब तुडू देवीच्या पूजाला ग अंबाच्या पूजाला. माझ्या डोक्यातच राहत नाही अगं काय काय. तुडवायचं नाही का घेरो? वर बेव बसायचं, तुडवायचं काय? वरून बेव कसं ग बसायचं? वरून बेव छोटे नाही तर वरून बेव बसायला असं इथून एवढं एक वरून बसायचं होता. चल बाई लावू द्या, नंतर आले परत. वरून बेव रुंद रुंद आहे ते. वरून बेव बसता येणार नाही मला. वरून नाही, उलट बारकाले येते वरून बे. अगं कसं बसायचं? हात तर काढला पायसा ना घेतला पायसा. बरोबर पाणी शिकलं त्यात एकरी लागणच एवढंच याच्यात एक गेलं म्हणलं तर चांगलं 10-12 साऱ्या पाळल्यात ना अशा बारीक बारीक साऱ्या पाळल्यात. साऱ्या त्या मिरच्या लावायला नाही ना लावायच्या. काल त्या सुमायच्या वाफ्याला पाणी दिलं, तिचा लसूण होता लावलेला. सुमायाच्या बाबल्याच्या बायकोचा ते आमच्या देवापाशी नाही का थोडं थोडं. दादा गेला कामाला.
काय उगते घेत असते नाही का नाही. आता जरा कामं ढिल्लं होईल उन्हाळ्याचं. नाही आता दिवाळीचे सीझन जरा थोडासा जास्त असतो ना. हा मग काय पण तो काय त्याला काही बी म्हणलं का दाद्या अरे हे करायचं ना करीन मम्मी. द्या कुठं मोठं जागा असन तिकडं खोसून पाणी मस्त मुरत चलत आहे बाई. थेट यांच्या याच्यातून घेतलंय काय अंकल आहे तिकडे येजो अंकल खाली. गोट लागलेत फुटायला. ते तसंच होत असते थोडं थोडं नाही का असं. नाही लागले तर काही चांगले फुटलेत कुडं मुडं. उगावले असते तारा मामीने आपल्या आधी लावलेत. चांगले उगवलेत गडे. काय लागलंय गहू दिसायला. दहा 15 तारखेपर्यंत. हा ना. हा ते मग तिचं ऑपरेशन पण आहे बाळातपण पण आहे मग त्याच्यामुळं ते गुंतून राहावं लागेल. मी तर आजारीच पडले बाकी बाळात पण झालं पण आजारीच पडले. कशी झाली तुम्ही बाई माझं 12 तसं नाही ते काय होतं काढलं. तसं नाही आपल्याला याची सवय ना तारा मामी खेड्यात मोकळ्या हवेची ते शहरात नाही जमत त्याच्यामुळं ते दुखणे येते. जेवत नव्हते मी. माझी आंघोळ व्हायची 2 वाजता. सगळं धुणं बिणं धुतलं मग माझे एकटीचेच कपडे राहायचे मग 2 वाजता अर्धी चटकर भाकर अर्धी नाही भात जायचं चटकरच खायचं. आमचा रोनीचा नवरा मला काय म्हणतोय मस्तीचं मागून घेतलं मी भिंगीचं तर मग इथूनच पाय गेले आपण. मी म्हणते मी पांगळचे काय नाही नाही तिथं ते काय होतं आपल्याला ते शहराने राहायची सवय नाही ना रोनीचा ते आपल्याला नवऱ्याने मला काय नाटक लावलं वातावरणच रात्री नाही भाऊ. येवत. तुम्ही या इकडं बाळात पण करायला आणि रोनीला इथंच ठेवू. मग मी रात्री फोन केला मला अगं रोनी पाहुणा का भाऊसाहेबांनी फोन केला शिंदे आणि त्या दिवशी ना काय केलं निमधून धुतलं आणि निमडीत तसंच ठेवला आणि नुसतं पुढं जाळ आणि अंधार ते साबण कुठं ते बी दिसा ना मला तसंच ठेवलं आणि जाऊन बाई, मी आता किती- झोपल्या फोन लावला म्हणलं भाऊसाहेब तुम्ही कुठे आहेत म्हणले का मला म्हणले का मी म्हणलं मला काय बरं लागना गडे म्हणे मग म्हणले इथं काहीतरी या हा लय वेळचं मगाशी हो किती बेबी ताई बसले होते ना तेव्हा बी लय सळसळ आवाज येत होता. त्यांना मी उठायला लावलं होतं पण हो का आवाज येतो मी मगाशी माती फेकली होती बरं का पण काय माहिती बाई मोकळं आहे पण हो किती बारीक असं आहे ना बेबी ताई येतोय का नाही आवाज मगाशी बी येत होता हो तिथंच. सरूड बिरूड सापसुरूड सरुड आहे का साप सुरळी काही चोकाट्याचं काय माहिती पण लय वेळचा आवाज येतोय पण हळूच येतोय असं सळसळ. आता एवढा वेळ बंद झालता बरं का हो किती तुम्हाला नाही आला आता आवाज. बांधण्याच्या नादात नाही आता परत येत होता. अरे देवा येत नाही ते 2 आहेत त्याकडे होते मी एवढाच होता बाई. 2 आहेत 2 पण डोकं कोंकडं होतं त्याचं शेप कोंकडं होते परमेश्वरा तुला माहिती मला डोळ्याच्या पापणी लवूस तो कोंकडं गेला बिचारा. एकदा जायच्या वाड्या बाबूच्या चेहरीचं पाणी होतं बघ पाणी 6 वाजल्या 2 हांडे उचलले आणि पाण्याला निघाले मी आणि एवढा होता झाड पाईप हांडे भरले याकोर एक हांडे मांडले आणि एकटी चेहरी बरं का मावल्यांच्या पुढं आले अशा मावल्या आणि अशी मी पुढं आले एका मागं एक 2 मला असे करत येत असा दोन्ही हात मोकळे हांड्याचे सोडले आणि पाय पडले तर लगेच मागं फिरले बाय मावल्यांच्या आहेत ना तिथं 2 परत हान बिगर पाण्याला गेले नाही. मग ते तसं बागायतात बघितले होते बाई एकदा जुळे आणि तिथं किरण्याच्या बापाला हवा खेळ दिसला हवा खेळ नाही तेच लय तेवढ्या ह्याच्यात मध्ये द्यायचं हा नाही लय बांध हे झालेत तरी प्रश्न आपण हे सगळं ते दिवशी बघितलं ना काडी लावून दिली ती सगळी तिकडं याच्या कड सोयाबीनचं वजन मी आणि हे बी बांध आमचा काय साधा गज भरला होता का आपण नांगरून घेतो आपलं काय उन्हाळ्यात पाणी राहत नाही शिदा खाली यायचं आणि त्याची काडी लावून नाही तसंच करावं लागेल लयच हापसानं झाले ते येड्यावानी चोकाट्याचे
रात्र गडी माणूस येते पाणी दारात. हे नारकड्या तोडावं लागते ह्या नारकड्या तोडून अरे परत फुटतच आहो पण लय वाईट अगं त्याच्या झालं मुळे येतं बाई खाली. तोडल्या का काढी द्यायची लावून याला मुळे येतं खाली मुळे. तोडली का हे इदाचं बेटर खाल्लं का ती बार तोंड तोडायला लाव काय नाही. बार तोड नाही बाई ती भोकर येते पण सावली अगं तेवढीच बरी म्हणते. मग पाहिजे नाही ना पण इथं सावलीच नाही ना आपल्याला उलसक माणूस टेकत आहे तेवढंच. सावलीच नाही म्हणून तू ठेवले आता. सावलीच कुठे आहे इथं त्या लिंबाची सावली तेवढी. पुन्हा त्याला पीठ मध्ये द्यायचं हे सगळं हॅलो हा कुठं नाही घेते ना मी जरा. आता मला केली त्यांनी सही आता पाणी धरते मला मामा पाणी धरते पाणी त्यांचं असंच आहे राजू तुम्हाला घ्या ना बस बस मी आता मागच जेवलो त्यांचं झालं असेल. खाना गोड लागत आहे चांगले. त्यांचं झालंय म्हणजे आज 2-3 दिवसापासून दोघं मारले पपईला चौदार होय अंकल. हे जरा एक खाप जरा गेले ह्याच्यात निघाले बरं का ब्या गेले ते. त्यांचं तसंच आहे बाय माणसाला आडू आडू धरायचं द्यायची तसंच चवदार स्वाद मस्त एक हप्ता पाण्यात जरी गेला आणि एक हप्ता कामाचा सापडला तरी बरं म्हणते. त्यासाठी म्हणलं दिवसाच्या लाईटीत पाणी घेऊन परत याडा देऊन घ्या म्हणलं सगळा झाला. आता अजून 2-3 तासांना लाईट जाईल. अहो मग एक हप्ता दिवसाचा आणि एक हप्ता लाईटीचा असतो रात्रीचा. पण अवघड आहे बाई. नाही बाबा ते अगं मी पाहिलं होतं बरं का त्या दिवशी ते याच्यात हे आलेलं बिबट्या आलाय म्हणून.